नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कोरोना संकट आसतना सुद्धा जोड्या तालुक्यातल्या धनगरी गवळी समाजान केलो दसरो उत्साह साजरा. सचिव श्री कोट श्रीनिवास पुजारी हेमी भटकळ बंदराचे अभिवृद्धी कामगिरी बद्दल निरीक्षण. पश्चिम पदवीधर चुनाव निमित्तान कारवार भारतीय जनता पक्ष तर्फेन गट नायक आणि गट प्रमुखाली सभा. काणकोण तालुक्यात तयार झालेल्या भाता शेता पिकाक परतीच्या पावसान फटको बसची शक्यता. आता सविस्तर खबरो. निसर्गाक आपला सखा मानून तेमगेल्या सानिध्यात आपली लोकसंस्कृती ठेवली तो आदिवासी समाज मधल्यान धनगर गवळी समाज. तेमगेल्या लोकसंस्कृतीत दसरो हो एक प्रमुख सण. या वर्सा कोरोनाचे संकट आसतना सुद्धा जोड्या तालुक्यातल्या डोंगर कपारीत रवच्या धनगरी गवळी समाजान आपलो दसरो हो सण मोठ्या उत्साहात साजरा केलो. शनिवार दिसा सुरू झालो दसरोत्सव सोमारा समाप्त झालो. शनिवारा रात्री जागोर, आयतारा घरात दसरो करून सोमारा गावकऱ्यान एकत्र येऊन भायर तो दसरो साजरा केलो. सोमाराक जोड्या तालुक्यातल्या जगलबेट ग्रामपंचायत क्षेत्रात तेरेगाळी हिंगा, गजान नृत्य, तलवारी खेळ आणि निसर्गाक पोषक असे परंपरा करीत हो सण साजरा केलो. त्या वेळार ढोलाच्या तालावर लयबद्ध पद्धतीन गजान नृत्य सादर केले. तेमी घायलो धव पोशाख धनगर गवळी समाजाचे वेगळेपण दाखयता. या वेळार कोरोना पासून जगाक मुक्ती मेळचीसाठी प्रार्थना धनगर देवाकडे केली. भटकळ तालुक्याच्या मच्छीमारी लोकाले मागणी प्रकार. सरकारचे विभाग आणि बंदर अंतर्देशी जलमार्गाचे सचिव श्री कोट श्रीनिवास पुजारी यांच्या बरोबर भटकळ शासक सुनील नाईक हेमी तालुक्याचे अळवेकोडी, तेंगिनगुडी आणि भटकळाचे बंदरा भेट देऊन अभिवृद्धी कामगिरी बद्दल निरीक्षण केले. 86 कोटी रुपयात अळवेकोंडी बंदराचे ब्रेक वॉटर कामगिरी खूप सावकाश चलते असा मठ सचिवाक मनवी दिली. सचिवान मनवी घेऊन संबंधित अधिकारीक फोन करून ताकीद दिली आणि काम बगी जाऊ जाय म्हणून सांगले. तसेच तेंगनगुडी बंदराचे विस्तरण आणि भटकळ बंदराचे ड्रेजिंग कामगिरी जातीतले बगी जाऊ जाय आणि मच्छीमारीक जे त्रास होता ते त्रासाबद्दल सुद्धा सचिवाक सांगले. सचिव श्री कोट श्रीनिवास पुजारी हेमी एक कण काम जातले म्हण आश्वासन दिले. पश्चिम पदवीधर चुनाव निमित्तान कारवार भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात ग्रामीण घटकाच्या तर्फेन गट नायक आणि गट प्रमुखाली सभा झाली. गट नायक हेमी प्रति 10 मतदाराला घरा वचून पक्षाचे अभ्यर्थी श्री SV संकुनूरू खातीर मत मागणी करून जास्त वोटां निवडून हाडू जाय म्हण मतदाराकडे विनंती करू जाय. 10 गट नायकाले काम एक गट प्रमुख पळोवन घेऊ जाय म्हण सभा भितर सूचना दिली. या संदर्भात ग्रामीण घटकाचो अध्यक्ष सुभाष गुंगी, प्रधान कार्यदर्शी दत्ताराम बांदेकर, सुजाता बांदेकर, उपाध्यक्ष कार्यदर्शी मोर्चाचे अध्यक्ष, जिल्हा कमिटी
पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित आशिले। काणकोण तालुक्यात तयार झालेल्या भाता शेताक परतीच्या पावसान फटको बसची शक्यता आसा म्हण खंयच्या शेतकऱ्यान व्यक्त केला। मात्र मिरची लागवडीसाठी परतीचा पाऊस काही प्रमाणात वरदान ठरू शकता। काणकोणात भाता शेत कापणी सुरुवात जालान हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे पावस पडल्यान मोठ्या प्रमाणात नुकसान जावची शक्यता आसा, कारण उभी आशिल्ली भाता शेती आडवी चिखलात पडटली। सप्टेंबर महिन्यात भाता शेतात दाणे भरत असताना मुसळधार पावस पडलो, त्या वेळार मोठो अडथळा निर्माण झालो। आता परतीच्या पावसान शेतकऱ्यासमोर एक आव्हान आसा। तालुक्यातल्या काही भागात शेताची कापणी करच्याक शेतकरी तयार जालात, पण पावसाळी वातावरण आशिल्ल्या कारणान शेतकरी भिवन आसात, असे कर्वे यांच्या सुधाकर वेळीप हेमी सांगले। 4 रस्तो ते आगोंद या रस्त्यार दुमाणे हिंगा एक वळणार आशिल्ल्या पुलात अधूनमधून गाडी पण अपघात जावचे प्रकार वाढती आसा, अशी माहिती आगोंद पंचायतीचे सरपंच प्रमोद फळ देसाई हेमी दिली। आयतवाराक या पुलात एक 4 चाकी गाडी पण चालक जखमी झालो। गेल्या 25 वर्षात या पुलावयल्यान खूप गाडी पण बरेच लोक मेल्ले आसा। वळणाचेर व फुल आशिल्ल्या कारणान गाडी चलयतना चालकाक अंदाज येतना आणि गाडी फुलात पडटा। या रस्त्याचे रुंदीकरण व नवीन फूल बांधणीसाठी सार्वजनिक बांधकाम खात्यान खूप पट्टी सर्वेक्षण केले, पण प्रत्यक्षात निविदा काढूना। सरकार आणि कितले जणांना बळी घेवची वाट पळयती आसा, असो प्रश्न आगोंदाचे नागरिक विचारतात। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 51 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 8, अंकोला 1, कुमटा 7, होन्नावर 9, शिरशी 16, येल्लापूर 8 आणि हळेयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 12,647 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले आणि 11,480 लोक बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 1,006 लोक उपचार घेते असतात। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 161 लोक मरण पावले असतात। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।